अधिक निवेदन करता सरळ कविता सादर करतो. सभागृहामध्ये जी ज्येष्ठ मंडळी आहे, जी जुनी जाणती माणसे आहेत, त्यांना मी कविता समर्पित करतो. जुनी जाणती अशी माणसे गावगाड्याची हरिकथा. जुनी जाणती अशी माणसे गावगाड्याची हरिकथा. तुम्हा सांगतो हीच माणसे खरीकड्यानो ग्रामगीता. कळीकाळाचे वार झेलून जरी वटून गेले झाड. कळीकाळाचे वार झेलून जरी वटून गेले झाड. गलित गात्रांवरती येती अनुभवाची मधुर पाळ. वटलेल्याही खोडाखाली खोदत गेलं खोल खोल. वटलेल्याही खोडाखाली खोदत गेलं खोल खोल. लागतेच की मुळा होती जिव्हाळ्याची शीतल. सुकलेल्या फांदीवरची जरी पिवळी पडली पाने. सुकलेल्या या फांदीवरची जरी पिवळी पडली पाने. पिकलेल्या या पानामधून येते थरथरणारे गाणे. या वृक्षांच्या फांदीवरती तुमचा आमचा होता फार. या वृक्षांच्या फांदीवरती तुमचा आमचा होता फार. वंशकुळाचा आधार होते जेव्हा होते हिरवेगार. वंशकुळाचा आधार होते जेव्हा होते हिरवेगार. जुनी जाणती अशी माणसे गावगाड्याची हरिकथा. तुम्हा सांगतो